वणी सापुतारा महामार्गावर भीषण अपघात झाला। या अपघातामध्ये एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला। या मृतांमध्ये 4 महिन्याच्या चिमुकलीचाही दुर्दैवी अंत झाल्याने निफाड तालुक्यावर शोककळा पसरली। निफाड तालुक्यामधील सारोळा येथील राहणारे विशाल नंदू शेवरे, पत्नी सायली विशाल शेवरे तसंच 4 महिन्यांची चिमुकली अमृता विशाल शेवरे असं या अपघातामध्ये मयत झालेल्या तिघांची नाव आहे। कळवणा आगाराची बस ही सुरगणा येथून नाशिककडे जात असताना पिंपरी अंचला फाटा येथे हा अपघात झालाय। या अपघातामध्ये बसमधील प्रवाशीही जखमी झाले। मंजुळा एकनाथ वाघमारे वयवर्ष 28 राहणार हनुमंतपाडा देवीदास तुळशीराम कोये वयवर्ष 30 उमराळे, तारा रमेश कुवर रमेश नाथा कुवर राहणार गंगोत्री अपार्टमेंट निमाणी नाशिक यांच्या छातीलाही गंभीर दुखापत झाले। कृष्णा त्र्यंबक गांगोडे वयवर्ष 26 उंड ओहळ तालुका सुरगाणा जिल्हा नाशिक यांची चारही बोट या अपघातामध्ये निकामी झाली तर एक अंगठा देखील तुटल्याची प्राथमिक माहिती आहे। अशोक सखाराम गांगोडे असं या बस चालकाचं नाव आहे। या अपघाताचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय। वणी सापुतारा रस्त्यावर बस आणि मोटरसायकलचा भीषण अपघात झालाय। या अपघातामध्ये निफाड तालुक्यातील सारोळा येथील एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झालाय। जखमींना ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले तर या अपघाताची पुढील माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलिसांकडून सुरू करण्यात आली आहे। स्टार 24 फास्ट न्यूज साठी प्रतिनिधी महादेव खाबिया वणी। स्टार 24 फास्ट न्यूज।